दुष्काळ फक्त पाण्याचा नसतो, तो शेतकऱ्यांचा, शेतीचा आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेचाही असतो. महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झाला असला तरी राज्यात बहुतांश भाग अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. अनेक ठिकाणी शेतीचे कामे खोळंबली आहेत. पावसाची कमतरता अजूनही राहू शकते. त्यामुळे दुष्काळाची भीती आणखी गडद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर आता योग्य नियोजन केले नाही तर त्याचा फटका थेट शेतकरी आणि शेती व ग्रामीण अर्थव्यवस्थेला बसू शकतो आणि उपलब्ध जलस्रोताचे संवर्धन ही काळजी गरज बनली आहे. त्यामुळे गरजेची तातडीने प्रभावी पावले उचलण्याची गरज व्यक्त केली जात आहे. तुमच्या भागात पावसाची परिस्थिती कशी आहे? कमेंट मध्ये तुमच्या गावाचे नाव आणि परिस्थिती नक्की सांगा. धन्यवाद.